नमस्कार. गाणं शिकण्याची इच्छा असणं हीच गाणं म्हणता येण्याची पहिली स्टेप आहे असं मला वाटतं. जर गाणं खरंच शिकायचं असेल, तर कुठेतरी सुरुवात ही करावीच लागते. पण सुरुवात कुठे करावी हे कळत नाही. म्हणून आज मी थोडंसं त्याचबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. मला असं वाटतं की या काही एक 2-4 टिप्स तुम्हाला उपयोगी पडतील आणि तुम्हाला उद्युक्त करतील की गाणं आपण सुरू करावं, शिकायला. जरूर करा. इफ नथिंग एल्स गाणं शिकल्यामुळे मनाला खूप शांतता मिळते. थोडीशी बॅकग्राऊंड या विषयाबद्दल. गाणं सुरू करताना मी मोस्टली हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिकच्या बॅकग्राऊंडनी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माझं शिक्षण त्याच विषयात आहे. आणि क्लासिकल म्युझिकची सुरुवात ही सापासून होते. सा म्हणजे षड्ज. एकूण 7 स्वर असतात. सा, रे, ग, म, प, ध, नी. आणि षड्ज हा त्या 7ही स्वरांचा आधार आहे असं म्हणायला आपण हरकत नाही. षड्ज एकदा लावला की तुम्हाला गाण्याला ठहराव मिळतो असं म्हटलं जातं. या 7 स्वरांना सप्तक असं म्हणतात. त्याला मध्य सप्तक असंही म्हणतात. कारण कुठलंही गाणं गाताना कुठलेही रागदारी सुद्धा पुढे शिकताना मध्य सप्तक हा आपला मुख्य भाग असतो गाण्याचा. आणि जे स्वर त्याच्या मागे येतात, साच्या खाली खालचा नी, खालचा ध, खालचा ब, याला मंद्र सप्तक असं म्हटलं जातं. आणि एकदा तुम्ही सा ते वरच्या सा पर्यंत पोहोचलात की त्याच्या पुढचे जे स्वर येतात म्हणजे वरचा रे, वरचा ग, वरचा ध, वरचा म, त्याला तीव्र सप्तक किंवा तार सप्तक असं म्हणतात. गाणं सुरू करताना माझी पट्टी कुठली, आपली पट्टी कुठली हे समजून घेणंही खूप महत्वाचं आहे. तर आज आपण थोडंसं त्याबद्दल बोलूया. पट्टी कशी ओळखायची यासाठी 1-2 टिप्स द्यायचा मी प्रयत्न करते. जर तुम्ही पहिल्यांदा गाणं म्हणायला सुरुवात करत असाल, याआधी तुमचं कुठलंच एज्युकेशन गाण्यामध्ये झालेलं नसेल किंवा गायडन्स काही मिळाला नसेल, तरीही स्वतःची पट्टी शोधणं हे अतिशय सोपं आहे. आधी मी स्त्री मुलीच्या दृष्टीने सांगायचा प्रयत्न करते आणि नंतर मी पुरुषांसाठी मुलांसाठीही कुठे सुरुवात करावी हे सांगते. अम, काळी चार ही जनरली मुलींसाठी सुरुवातीची पट्टी समजली जाते. तर तुमच्याकडे जर का एखादं वाद्य असेल, पेटी किंवा पियानो किंवा कॅसिओ किंवा तानपुरा जर तुमच्याकडे असेल तर प्रश्नच नाही. त्यामध्ये काळी चार चा सा हा वाजवून बघा. आता काळी चार कुठली हे कसं ओळखायचं? तर नावाप्रमाणेच चौथी काळी पेटीवरची चौथी काळी पट्टी म्हणजे काळी चार. पण तेही लक्षात येत नसेल तर इंग्रजीमध्ये याच स्वरांना वेगळी नावं दिली गेलेली आहेत. तर काळी चारला इंग्रजीमध्ये जी शार्प असं म्हणतात. म्हणजे जी आणि हॅशटॅगची साईन जी पुढची असते, ती वर लिहिलेली असते कॅसिओमध्ये. ती तुम्ही पाहून ती वाजवून तुम्ही काळी चार आपली पट्टी आहे का हे समजू शकता. आता ते सुद्धा आपल्याला काळी चार आहे का आणखीन थोडंसं मी वर गाणं गरजेचं आहे हे कसं ओळखावं? तर प्रत्येक ठिकाणी जेव्हा तुम्ही सा सुरू करता तेव्हा सा, रे, ग, म, प, ध, नी पर्यंत म्हणून पहा. आणि तुमच्या आवाजाला खूप ओढ लागते का किंवा खूप त्रास होतोय का, याचा कुठेतरी विचार करत राहा. जनरली अपेक्षा अशी असते की तुमची पट्टी तुम्हाला सापडली की त्या पट्टीत खालच्या प पासून ते वरच्या ग पर्यंत किंवा अगदी म पर्यंत तुमचा आवाज सहज चढता किंवा उतरता असला पाहिजे. जर तुम्हाला त्या पट्टीत तो जमत असेल तर ती तुमची पट्टी. इतकं साधं गणित आहे. काळी चार ही कशी समजली जाते की कुठला आवाज हा योग्य किंवा माझ्यासाठी हा आवाज चांगला आहे की नाही हे कसं ओळखावं, यासाठी मी थोडंसं प्रात्यक्षिक करून दाखवते. आ, सा, रे, गा, मा,
रे सा, सा नी ध प, प ध नी सा, सा प सा, सा रे ग रे सा. अशा प्रकारे तुम्ही साधारण अंदाज घेऊ शकता की आपल्याला हा आवाज आपल्याला कानाला गोड वाटतोय का, कर्कश तर वाटत नाही ना, किंवा काही स्वर आपले लागत नाही आहेत का. हे तुम्ही जेवढं गाणं ऐकत राहाल आणि जेवढा त्याचा अभ्यास करत राहाल तेवढं नक्कीच तुम्हाला हे हळूहळू समजत जाईल. पण सुरुवात करताना सा कुठे लावायचा हे समजण्यासाठी आपली पट्टी अशा प्रकारे तुम्ही ओळखू शकता. आणखीन एक छोटीशी टिप अशी की जर तुमच्याकडे कुठलंच इन्स्ट्रुमेंट नसेल तर सूर साधक नावाचं एक ॲप्लिकेशन आहे जे तुम्ही डाउनलोड करू शकता. माझ्यामध्ये ते फ्री आहे. हा व्हिडिओ त्यांचा स्पॉन्सर्ड नाही आहे, पण मला पर्सनली ते ॲप्लिकेशन खूप आवडतं आणि सोपं वाटतं वापरायला, तर ते तुम्ही जरूर वापरून पहा.